वेलकम स्टुडंट. चला तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया ब्रेसनम्स लाईन ड्रॉइंग अल्गोरिदमचं एक्झाम्पल. लास्ट व्हिडिओमध्ये आपण शिकलेलोच आहोत की ब्रेसनम लाईन अल्गोरिदम कशासाठी यूज केला जातो. तर ब्रेसनम लाईन अल्गोरिदममध्ये काय दिलेलं आहे, त्याचं वर्किंग कसं आहे हे आपण शिकलेलो आहोत लास्ट व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की प्रॉब्लेम कसे सॉल्व करायचे. तर बघा इथे काय दिलेलं असतं, स्टार्टिंग पॉईंट दिलेला असतो, एंडिंग पॉईंट दिलेला असतो, आपल्याला बिटवीन पॉईंट्स फाइंड आउट करायचे असतात. सेम जसं आपण DD अल्गोरिदममध्ये शिकलो तसंच इथे ब्रेसनममध्ये आहे. चला बघूया प्रॉब्लेम 1. बघा, कन्सिडर द लाईन फ्रॉम 4, 9 to 7, 7. ड्रॉ अ लाईन युजिंग ब्रेसनम्स लाईन ड्रॉइंग अल्गोरिदम. म्हणजे आपल्याला 4, 9 to 7, 7 या पॉईंटची एक लाईन ड्रॉ करायची, बट मधले पिक्सेल फाइंड आउट करायचे आपल्याला ब्रेसनम्स अल्गोरिदमनुसार. आता इथे बघा, जर आपण पॉईंट बघितले, फर्स्ट पॉईंट काय आहे आपला 4 आणि 9, कोऑर्डिनेट्स आहेत 4 आणि 9. सेकंड काय आहे 7, 7. बट इथे वाय ॲक्सिसचा कोऑर्डिनेट्स कसा आहे, सेकंड कोऑर्डिनेट्सपेक्षा, एंडिंग कोऑर्डिनेटपेक्षा फर्स्ट कोऑर्डिनेट मोठा आहे. म्हणून इथे आपल्याला एक्झाम्पलमध्ये काय आहे, एक्झाम्पलमध्ये काही चेंजेस करायचे तेही लक्षात ठेवा. बघा आता सुरुवातीला सगळ्यात पहिली स्टेप सेम आपण DDला करतो तशी. लेट्स नाऊ कन्सिडर P अँड Q पॉईंट्स. स्टार्टिंग पॉईंट P, एक P आणि Q दोन पॉईंट्स घेतलेत आपण. स्टार्टिंग पॉईंट P x1 y1 इक्वल टू 4, 9. x1 चा कोऑर्डिनेट 4, y1 चा कोऑर्डिनेट 9. नंतर बघा एंडिंग पॉईंट Q x2 y2 7, 7. म्हणून x1 4, y1 9, x2 7 and y2 7. स्टेप नंबर सेकंड, कॅल्क्युलेट dx dy. डेल्टा x डेल्टा y कॅल्क्युलेट करायचा आहे. म्हणून बघा dx इक्वल टू x2 मायनस x1. x2 किती आहे आपला 7 मायनस 4, dx काय आला 2. आता dy बघा y2 मायनस y1. y2 किती आहे आपला 7 मायनस 9, व्हॅल्यू काय आली 2. बट आपण इथे मायनस मधल्या व्हॅल्यू यूज नाही करत. कुठलीही व्हॅल्यू मायनस मध्ये येऊ द्या, कुठल्याही एक्झाम्पलमध्ये आपल्याला तिला काय घ्यायचंय, ॲब्सोल्यूट व्हॅल्यू घ्यायचे, म्हणजे प्लस व्हॅल्यू घ्यायचे. म्हणून dy इक्वल टू आपला काय आला 2. आता स्टेप नंबर 3 बघा, कॅल्क्युलेट डिसिजन पॅरामीटर PK. PK फाइंड आउट करायचं आपल्याला. PKचा फॉर्म्युला काय आहे, PK इक्वल टू 2 इंटू dy मायनस dx. आता बघा 2 इंटू dy ची व्हॅल्यू 2 मायनस dx ची व्हॅल्यू 3, म्हणून 4 मायनस 3 इक्वल टू 1. PK ची व्हॅल्यू काय आली 1. आता आपल्याला नेक्स्ट एक्झाम्पल म्हणजे काय, नेक्स्ट जे पॉईंट्स आहेत ते कशावरनं सॉल्व्ह करतोय आपण, नेहमी PKच्या व्हॅल्यूवरनं, डिसिजन पॅरामीटर्सवरनं. म्हणून स्टेप नंबर 4, फाइंड द नेक्स्ट पॉईंट डिपेंडिंग ऑन द व्हॅल्यू ऑफ डिसिजन पॅरामीटर PK. आता PK किती आहे आपला 1 आहे. म्हणून आपल्याला इथे काय करायच्यात बघा, दोन केस ॲझ्युम करायच्यात, केस 1 आणि केस 2. त्यामधनं कुठली केस सॅटिस्फाय करतं आपलं एक्झाम्पल हे चेक करायचे. बघा PK लेस 0, PK ग्रेटर दॅन इक्वल टू 0. PK लेस 0 असेल तर PK प्लस 1 काढताना कुठला फॉर्म्युला वापरायचा आहे, PK प्लस 2 dy. ह्या केस तुम्हाला दोन्हीही पाठच करून ठेवायच्यात. xk प्लस 1, xk प्लस 1 आणि yk प्लस 1 इक्वल टू yk. आता ग्रेटर दॅन किंवा इक्वल टू 0 असेल PK तर काय करायचं आपल्याला, PK प्लस 1 इक्वल टू PK प्लस 2 dy मायनस 2 dx. आणि xk चा नेक्स्ट कोऑर्डिनेट्स काढायचं असेल तर xk प्लस 1 इक्वल टू xk प्लस 1. xk ची अगोदर व्हॅल्यू त्याच्यात प्लस 1. yk काढायचं असेल तर yk प्लस 1. आता बघा हे एक्झाम्पल कुठली केस सॅटिस्फाय करतं ते चेक करू. PK ची व्हॅल्यू आपली 1 आहे, सर्वांनाच माहीत आहे. चेक विच केस इज सॅटिस्फाईड बाय युजिंग PK व्हॅल्यू. म्हणजे PK इक्वल टू 1 कुठली केस सॅटिस्फाईड केली, 1 हा 0 पेक्षा मोठा आहे. म्हणून बघा 1 ग्रेटर 0. फॉर्म्युला काय येईल ग्रेटरसाठी केस 2. मग बघा PK प्लस 1 फॉर्म्युला काय आहे, PK प्लस 2 dy मायनस 2 dx. म्हणून PK ची व्हॅल्यू किती आहे 1. 1 प्लस 2 इंटू 2 मायनस 2 इंटू 3 dy dxच्या व्हॅल्यू पुट केल्या इक्वल टू 1 प्लस 4 मायनस 6. आता काय आलं 5 मायनस 6 मायनस 1. हा काय झाला आपला नेक्स्ट PK आला.
के प्लस 1 वाय के प्लस 1 नेक्स्ट व्हॅल्यू काढू एक्स के प्लस 1 स्टार्टिंग पॉईंट काय आहे आपला 4 आणि फर्स्ट आपले दोन पॉईंट्स काय आहेत एक्स के वाय केचे 4 आणि 9 इथे बघा मी लिहिलेले आहेत एक्स के वाय केचे स्टार्टिंग पॉईंट्स काय आहेत हा 4 आणि 9 हे आपले स्टार्टिंग पॉईंट्स झाले म्हणून आपण काय केला 4x के प्लस 1 तो इन्क्रीमेंट करत गेलो का तर आपल्याला एंडिंग पॉईंट किती पाहिजे एक्स ॲक्सिसचा 7 पाहिजे वाय ॲक्सिसचा पण एंडिंग पॉईंट किती पाहिजे आपल्याला 7 पाहिजे एक्झाम्पलमध्ये बघा एंडिंग कोऑर्डिनेट्स काय आहेत आपले 7 7 एक्स ॲक्सिसचा 7 पाहिजे म्हणून त्याला काय करायला 7 यायला काय करायचं आपल्याला ॲडिशन म्हणून 4 + 1 = 5 आपला काय आला एक्स ॲक्सिसचा कोऑर्डिनेट 5 बट वाय ॲक्सिसच्या कोऑर्डिनेट्स वाय के किती आहे आपला 9 + 1 केला तर किती येईल तो आपला 10 येईल पण आपला एंडिंग पॉईंट आहे का वाय ॲक्सिसचा 10 11 12 आहे का नाही तर तो 7 आहे म्हणून आपल्याला काय करायचंय त्याला -1 करायचं आहे जर y2 एंडिंग पॉईंट जर छोटा असेल y1 पेक्षा जर स्टार्टिंग पॉईंट पेक्षा एंडिंग पॉईंट जर छोटा असेल तर प्रत्येक वेळी आपल्याला इथे काय करायचं आहे मायनस करायचे y1 मोठा आहे म्हणून 9 - 1 काय आला आपला 8 y2 ची व्हॅल्यू किती आली आता yk आपला किती आला 8 म्हणून दोन व्हॅल्यू आले 5 आणि 8 बघा हिअर y1 इज ग्रेटर दॅन y2 y1 हा y2 पेक्षा मोठा आहे हेन्स वी कॅन सबस्ट्रॅक्ट 1 to व्हॅल्यू ऑफ y1 दॅट इज 9 - 1 = 8 प्रत्येक एक्झाम्पलमध्ये कुठलेही एक्झाम्पल असेल त्यावेळी हे तुम्ही लक्षात ठेवा जर y1 मोठा असेल y2 पेक्षा तर नेहमी तिथे आपल्याला सबस्ट्रॅक्शन करायची आहे नंतर एक्स ॲक्सिसचंही तसंच असेल एक्स ॲक्सिसलाही आपल्याला सबस्ट्रॅक्शन करायची आहे नंतर बघा नेक्स्ट काय आला होता आपला इथे पीके आलेला आहे -1 नेक्स्ट ॲक्सिसला बघा ती -1 ची केस सॅटिस्फाईड करू पीके लेस 0 -1 हा 0 पेक्षा लेस आहे म्हणून पीके प्लस 1 = पीके प्लस 2 dy = -1 पीके ची व्हॅल्यू आहे ही -1 -1 + 2 × 2 = -1 + 4 काय आली आपली व्हॅल्यू ती 3 नेक्स्ट पीके काय आला आपला 3 बघा इथे पीके पण लिहिलेले आहेत मी -1 लेस 0 नेक्स्ट पीके काय आला आपला त्यावेळी 3 बघा आता त्यानंतर आपण xy च्या व्हॅल्यू काढू 3 नंतर xk + 1 त्याची व्हॅल्यू आहे xk + 1 म्हणजे 5 कोऑर्डिनेट्स आले होते इथे बघा 5 8 त्यामध्ये 5 + 1 = 6 आला आणि yk काय आहे आपला yk + 1 = yk म्हणून तो आला आपला 8 नेक्स्ट कोऑर्डिनेट्स काय आले आपले 6 8 बघा इथे लिहिले आहेत मी -1 लेस 0 कोऑर्डिनेट्स आलेत 6 आणि 8 आता आपला नेक्स्ट पीके काय आला होता आपला 3 6 आणि 8 हे आपले एंडिंग कोऑर्डिनेट्स आहेत का नाही तर आपले 7 7 एंडिंग कोऑर्डिनेट्स आहेत म्हणून आपल्याला काय करायचं आहे नेक्स्ट व्हॅल्यू काढायची आहे पुढे कुठली पीके ची व्हॅल्यू 3 आलेली आहे आपली बघा आता इथे पीके ची व्हॅल्यू 3 आहे ती 0 पेक्षा लहान आहे की मोठी आहे म्हणून 3 > 0 पीके कॅल्क्युलेट केला पीके + 1 = पीके + 2 dy - 2 dx 3 + 2 × 2 - 2 × 3 3 + 4 - 6 म्हणजे काय 7 - 6 = 1 आला xk + 1 yk + 1 कॅल्क्युलेट केला पहिल्या व्हॅल्यू काय होत्या आपल्या 6 and 8 व्हॅल्यू आलेल्या आपल्या म्हणजे इथे बघा -1 लेस 0 6 8 व्हॅल्यू आल्या होत्या आता त्याच व्हॅल्यू आपल्याला इथे पुट करायच्या ते xk + 1 मध्ये xk + 1 6 आली होती 6 + 1 7 आणि yk मध्ये पण yk = yk + 1 मायनस सबस्ट्रॅक्शन करायचं आहे आपल्याला म्हणून 8 - 1 = 7 बघा इथे y1 इज ग्रेटर दॅन y2 hence we subtract 1 from y points that is 8 - 1 = 7.77 हा काय झाला आपला एंड पॉइंट नाउ वी रीच द एंड पॉइंट स्टॉप द कॅल्क्युलेशन अँड प्लॉट द पॉइंट्स प्लॉट करायचे आपल्याला आता बघा पीके स्टार्टिंग पॉइंट्स xk yk 4 9 पीके आले होते आपला 1 - 1 3 त्यानुसार आपले पॉइंट आलेले 5 8 6 8 7 7 इथे बघा प्लॉट केलेले आहेत आपण 4 9 5 8
नंतर 6 8, त्यानंतर 7 7. हे झालं आपलं ब्रेसनहम लाईन ड्रॉइंग अल्गोरिदम. व्हिडिओ सगळ्यांना समजला असेल. फक्त इथे एक केस लक्षात ठेवा, y2 जर लहान असेल y1 पेक्षा तर तेव्हा आपल्याला सबट्रॅक्शन करायची. जर x2 हा लहान असेल x1 पेक्षा तेव्हाही आपल्याला सबट्रॅक्शन करायची. हा व्हिडिओ सर्वांना समजला असेल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.